Hello friends, my name is Professor Zadhav here. Today we will going to start very interesting topic about the building construction, that is nothing but the scaffolding. Okay, so the scaffolding is the temporary structure which is provided close to the wall for the construction or the repair work in the form of timber or the steel frame wave is called as a scaffolding. Scaffolding is a temporary structure constructed close to the wall for the repairing and the construction work is called as the scaffolding. The material is used for the scaffolding is the timber or the steel frames. Okay, so when the height of the floor level exceeds 1.5 meter, a temporary structure is erected close to the work to provide a safe working platform for the workers and to provide a limited space for the storage of the plants and building materials. So this is the temporary framework is known as the scaffolding. स्कॅफोल्डिंग म्हणजे एक टेम्पररी स्ट्रक्चर आपण प्रोव्हाइड करतो. एका पर्टिक्युलर हाईटवरती गेल्यानंतर ग्राउंड लेवलवरून उभा राहून त्या मेझनला काम करणं कठीण होऊन जातं किंवा त्या वर्करला काम करणं थोडंसं अवघड होतं. त्याच्यामुळे त्या पर्टिक्युलर हाईटवरती पोहोचण्यासाठी एक टेम्पररी स्ट्रक्चर कन्स्ट्रक्ट केलेलं जातं, ज्याच्यावरती तो सेफली उभा राहू शकतो. त्याचं जे काही प्लांट्स असतील, साहित्य असेल, इक्विपमेंट्स असतील ते त्याच्यावरती ठेवू शकतो, बिल्डिंग मटेरियल्स त्याच्यावरती ठेवू शकतो आणि तो काम करू शकतो. जनरली हे कन्स्ट्रक्शन वर्क, रिपेअरिंग वर्क आणि डिमॉलिशन वर्कसाठी स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड केलेले असतात. तर नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे कॉम्पोनंट पार्ट, स्कॅफोल्डिंगचे कॉम्पोनंट्स. तर पहिला कॉम्पोनंट आहे व्हर्टिकल स्कॅफोल्ड, पहिला कॉम्पोनंट आहे स्टँडर्ड. आता कॉम्पोनंट पाहण्याआधी आपण डायग्रॅम पाहून घेऊयाची, म्हणजे आपल्या लक्षात येईल की स्कॅफोल्डिंग म्हणजेच काय. तर ही एक डायग्रॅम आहे स्कॅफोल्डिंगची, एक सिंगल स्कॅफोल्डिंग ची डायग्रॅम आहे जी वॉलच्या आपण एकदम जवळ आपण कन्स्ट्रक्ट करतो, जेणेकरून वर्कर त्यावरती उभा राहून काम करू शकेल, सेफली काम करू शकेल, त्याला म्हणायचं स्कॅफोल्डिंग. आता याच्यामध्ये आपण 1 बाय 1 त्याचे कॉम्पोनंट पार्ट्स आहेत ते आपण पाहूयात. ठीक आहे, पहिला कॉम्पोनंट पार्ट आहे स्टँडर्ड. सो दीज आर द व्हर्टिकल्स विच कॅरी द लोड अँड ओव्हर द सपोर्टेड ऑर एम्बेडेड ऑन अ ग्राउंड, दीज आर कॉल्ड एज अ व्हर्टिकल्स. ओके, त्याला व्हर्टिकल सुद्धा म्हटलं जातं. व्हर्टिकल स्कॅफोल्ड ट्यूब दॅट कॅरीज द वेट ऑफ द स्कॅफोल्ड इज कॉल्ड एज अ स्टँडर्ड. ओके, इट इज द व्हर्टिकल स्कॅफोल्ड ट्यूब दॅट कॅरीज द वेट ऑफ द स्कॅफोल्ड इज कॉल्ड एज अ स्टँडर्ड. नेक्स्ट वन इज अ लेजर. लेजर, इट इज द लेंथवाइज हॉरिझॉन्टल स्कॅफोल्ड ट्यूब that expands from the standard to the standards to the provide support to the transom and make a connection amongst the standards. Okay, लेजर्स म्हणजेच काय, एक हॉरिझॉन्टल मेंबर त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला असतो, वॉलच्या पॅरल असा हा मेंबर प्रोव्हाइड केलेला असतो, त्याला आपण लेजर म्हणतो. स्टँडर्डला कनेक्ट करणारा हा मेंबर असतो. नेक्स्ट कॉम्पोनंट आहे पहा ट्रान्झम. सो इट इज द हॉरिझॉन्टल ट्रान्झम, इट इज द हॉरिझॉन्टल ट्रान्सफर स्कॅफोल्ड मेंबर विच प्रोव्हाइड सपोर्ट टू द प्लॅटफॉर्म युनिट and it is supported by minimum 2 lasers or attached directly with the minimum 2 standards is called as a transom. Okay, transoms, the footlock whose both end are supported on lasers is called as a transom. त्याला आपण ट्रान्झम म्हणतो. फुटलॉक की ज्याचे दोन्ही एंड लेजर्सवरती सपोर्टेड असतात त्याला आपण काय म्हणतो, ट्रान्झम म्हणतो. नेक्स्ट आहे कपलर. ओके, सो द कॉम्पोनंट ऑर द डिव्हाइस विच इज अप्लाइड टू सिक्युअर द स्कॅफोल्ड ट्यूब जॉईंटली इज कॉल्ड एज अ कपलर. स्कॅफोल्ड ट्यूब्स जे असतात, म्हणजे स्टँडर्ड्स असतील किंवा लेजर्स असतील किंवा फुटलॉक्स असतील किंवा ट्रान्झम्स असतील, यांना जर जॉईंट आपल्याला प्रोव्हाइड करायचे जर असतील तर जे डिव्हाइस यूज केलं जातं किंवा त्यासाठी जे यूज केलं जातं त्याला आपण कपलर म्हणतो. जॉईंट प्रोव्हाइड करण्यासाठी कपलर त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात. नेक्स्ट आहे प्लँक. इट इज द सेपरेट टिंबर बोर्ड ऑर फॅब्रिकेटेड एलिमेंट दॅट ॲक्ट ॲज अ फ्लोरिंग मेंबर ऑफ अ प्लॅटफॉर्म. ओके, तर प्लँक म्हणजेच काय, ते फळ्या असतात, आडव्या फळ्या त्या स्ट्रक्चरवरती टाकल्या जातात, जेणेकरून गौंडी जो असतो त्या प्लॅटफॉर्मवरती उभा राहून सेफली उभा राहून काम करू शकतो, त्याला प्लँक्स म्हणायचे. हँडरेल, सपोर्टसाठी किंवा सेफ्टी पर्पजसाठी हे हँडरेल त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं असतं. इट स्टँड्स फॉर द बॅरियर दॅट कंटेन्स द पाईप टू रेजिस्ट द फॉलिंग ऑफ द वर्कर फ्रॉम द रेज वर्क एरिया इज कॉल्ड एज अ हँडरेल. ओके, सेफ्टी पर्पजसाठी पाईप्स त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात किंवा बांबूस त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात, हॉरिझॉन्टल बांबूस प्रोव्हाइड केलेले असतात, त्याला हँडरेल म्हणायचं. नेक्स्ट वन इज अ टो बोर्ड. इट इज द बॅरियर विथ मिनिमम 150 हाईट टू resist the slide fall of the material from the platform is called as a toe board. Okay, next one is a mud sill. It belongs to the wooden plate to allocate the scaffolding load over a satisfactory ground area. Besides these are other parts like the base plate, diagonal bracing, access ladder is called as a mud sill. Okay, त्याला म्हणायचं mud sill. नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे पहा
याच्यामध्ये पाहू शकतो आपण वेगवेगळे कंपोनंट दाखवले डायग्राममध्ये, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय सोल बोर्ड, फूट टाय, फेकेड ब्रेस, त्याच्यानंतर स्टँडर्ड, लेजर्स, कपलर, ठीक आहे, असे वेगवेगळे ट्रान्झन्स, जॉईंट पिन, असे टो बोर्ड, असे वेगवेगळे कंपोनंट ह्या डायग्राममध्ये दाखवलेले आहेत. ओके, स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड करण्याचं मेन कारण काय आहे किंवा त्याची नेसेसिटी काय आहे, तर स्कॅफोल्डिंग टू प्रोव्हाइड अ वर्किंग प्लॅटफॉर्म सो दॅट वर्कर कॅन स्टँड ऑन अ प्लॅटफॉर्म अँड डू द वर्क इझिली अँड सेफली. ओके, स्कॅफोल्डिंग आपण का प्रोव्हाइड करतो, कारण की वर्कर त्याच्यावरती सेफली उभा राहू शकतो आणि काम करू शकतो, इझिली काम करू शकतो आणि त्याला सेफ्टीसुद्धा आपण प्रोव्हाइड करतो जर स्कॅफोल्डिंग जर त्या ठिकाणी कन्स्ट्रक्ट केलेलं असेल तर. Okay, to provide a platform for the placing material logistics, that is tools and equipments needed by the worker to carry out their jobs. फक्त वर्करला ते उभा राहण्यासाठीच तो प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड केलेला असतो का, तर नाही. त्याची जे काही लॉजिस्टिक्स असतात, इक्विपमेंट्स असतात, ते त्या प्लॅटफॉर्मवरती तो ठेवू शकतो. जे काही बिल्डिंग मटेरियल्स असतील, पॅन असेल, आयर्न पॅन असेल, समजा मॉर्टरने भरलेला आयर्न पॅन असेल, तो त्या प्लॅटफॉर्मवरती ठेवू शकतो. ट्रॉवेल असेल, तो त्या याच्यावरती ट्यूब लेबल असेल, प्लम अप असेल, तो त्या प्लॅटफॉर्मवरती ठेवू शकतो. कामासाठी ते स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड केलेलं असतं. त्याच्यानंतर मटेरियल ट्रान्सपोर्ट करण्यासाठी सुद्धा तो प्लॅटफॉर्मचा आपण वापर करतो, लॉजिस्टिक्स वगैरे ठेवण्यासाठी. ओके, टू रीच द कन्स्ट्रक्शन पॉईंट ॲज इट प्रोग्रेसेस. स्कॅफोल्डिंग इज ऑल्सो नीडेड फॉर द रिपेअर ऑर इवन डिमॉलिशन ऑफ द बिल्डिंग. रिपेअरिंग किंवा डिमॉलिशन वर्कसाठी सुद्धा आपण स्कॅफोल्डिंगचा वापर करतो. किंवा जसजसं कन्स्ट्रक्शन वाढत जातं, म्हणजे जसजशी कन्स्ट्रक्शनची हाईट वाढत जाते, तसतसं आपल्याला स्कॅफोल्डिंगची हाईटसुद्धा वाढवावी लागते. तर ही काही नेसेसिटीज होत्या ज्याच्यामुळं आपण स्कॅफोल्डिंग वापर करतो कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये. स्कॅफोल्डिंग म्हणजे परास, आपल्या लोकल लँग्वेजमध्ये आपण परास बांधणं म्हणतो. प्लास्टरिंग करण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी, उंचीवरती बांधकाम केल्यानंतर आपण वॉलच्या अलॉंग साईड आपण काय करतो, स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्या स्ट्रक्चरवरती उभा राहून, सेफली उभा राहून काम करू शकतो. इक्विपमेंट्स असतील, लॉजिस्टिक्स असतील तर त्या ठिकाणी ठेवू शकतो, मटेरियल असेल त्या ठिकाणी ठेवू शकतो, विटा असतील, आयर्न पॅन असेल त्या ठिकाणी ठेवू शकतो. यासाठी स्कॅफोल्डिंग आपण प्रोव्हाइड करत असतो. पहा, नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे टाईप्स ऑफ द स्कॅफोल्डिंग. सो देर आर 7 types of the scaffolding. First one is a single scaffolding. So in this type a single line of vertical standard are used which are placed at an interval of the 2 to 2.25 meter apart. They are interconnected with each other by the ledgers placed 1 to 1.5 meter above each other. Putlocks are also placed with one end fixed to the ledgers and other end supported on the wall structure. They are spaced at a distance of the 1.2 meter to 1.8 meter. All other members are the place as shown in जसं की तुम्ही फिगरमध्ये पाहिलं असेल, the distance between the structure and the vertical is limited to 1.2 meter. ओके, तर ब्रिक मेझनरीसाठी अशा प्रकारचं आपण स्कॅफोल्डिंग आपण जनरली प्रोव्हाइड करतो. ज्याचे जे पुटलॉक्स असतात ते एका भिंतीमध्ये असे इन्सर्ट केलेले असतात, जे वॉल्स असतील त्याच्यामध्ये इन्सर्ट केलेले असतात. म्हणजे तो एक सपोर्ट असतो आणि दुसरा हॉरिझॉन्टल लेजर्स असतात, त्याचा एक सपोर्ट असतो. अशा प्रकारे याच्यावरती फळ्या टाकून आपण सिंगल स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड करतो. ठीक आहे, जनरली ब्रिक मेझनरीच्या कन्स्ट्रक्शनसाठी आपण अशा टाईपचं स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड करतो. नेक्स्ट आहे डबल स्कॅफोल्डिंग. तर दिस इज द टाईप ऑफ द स्कॅफोल्डिंग इज नॉट कनेक्टेड टू द स्ट्रक्चरला कनेक्टेड नसतं ते. पहा, जसं सिंगल स्कॅफोल्डिंग आपण पाहतो स्ट्रक्चरमध्ये कनेक्टेड असतं, स्ट्रक्चरला कनेक्टेड असतं. ठीक आहे, तसं डबल स्कॅफोल्डिंग स्ट्रक्चरला कनेक्टेड नसतं. दिस टाईप ऑफ द स्कॅफोल्डिंग इज नॉट कनेक्टेड टू द स्ट्रक्चर. 2 rows ऑफ द व्हर्टिकल्स आर अरेंज. याच्यामध्ये 2 रोज त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले असतात सपोर्टसाठी. व्हर्टिकल्स आर अरेंज विच आर कनेक्टेड टू इच अदर बाय द लेजर्स अँड द क्रॉस ब्रेसेस. An external support called as a racker is provided to avoid the way of the scaffolding. Okay, next one is a cantilever scaffolding. So the cantilever needle, cantilever किंवा त्यालाच आपण needle scaffolding सुद्धा म्हणतो. This type of the scaffolding do not rest on a ground. अशा टाईपचं जे स्कॅफोल्डिंग असतं ते ग्राउंडवरती रेस्ट नसतं. आपण जे पहिले 2 टाईप पाहिले, सिंगल स्कॅफोल्डिंग आणि डबल स्कॅफोल्डिंग, ते ग्राउंडवरती रेस्ट होते. कॅन्टिलिव्हर स्कॅफोल्डिंग हे ग्राउंडवरती रेस्ट नसतं. ठीक आहे, द स्टँडर्ड ऑर व्हर्टिकल्स आर सपोर्टेड ऑन कॅन्टिलिव्हर प्रोजेक्शन. कॅन्टिलिव्हर प्रोजेक्शनवरती ते सपोर्ट असतं, त्याचं रेस्ट असतं, त्यालाच आपण नीडल म्हणतो. ओके, द स्टँडर्ड्स कॅन बी प्लेस इन 1 or 2 rows. ठीक आहे, द नीडल्स आर टेकन आउट, सपोर्टेड ऑन द फ्लोअर्स अँड द सील्स बाय द हेल्प ऑफ द इन्क्लाइन मेंबर्स कॉल्ड एज स्ट्रट. ओके, आता हे कधी आपण प्रोव्हाइड करतो, ज्यावेळेस
प्रॉपर हार्ड ग्राउंड अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी आपण कॅन्टिलिव्हर स्कॅफोल्डिंग प्रेफर करतो. जर बिल्डिंगच्या खालचा जो म्हणजे बिल्डिंगच्या साईडचा जो म्हणजे भिंतीच्या कडेचा जो पोर्शन असेल त्या ठिकाणी खूप ट्रॅफिक असेल, हे खूप वर्दळीचा भाग असेल किंवा खूप लोकांची ये जा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला असं टेम्पररी स्ट्रक्चर आपण कन्स्ट्रक्ट करून ट्रॅफिकला अडथळा निर्माण नाही करू शकत. तर ते टाळण्यासाठी आपण कॅन्टिलिव्हर स्कॅफोल्डिंग प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. एक इन्क्लाइन मेंबरनी त्याला सपोर्ट प्रोव्हाइड केलेला असतो. मल्टी स्टोरेड हायराईज बिल्डिंगसाठी कन्स्ट्रक्शनसाठी आपण अशा टाईपचं स्कॅफोल्डिंग जनरली प्रेफर करतो. त्याला म्हणायचं कॅन्टिलिव्हर स्कॅफोल्डिंग. नेक्स्ट टाईप आहे पहा सस्पेंडेड स्कॅफोल्डिंग. दिस टाईप ऑफ द स्कॅफोल्डिंग इज सस्पेंडेड फ्रॉम द टॉप ऑफ द कम्प्लीट स्ट्रक्चर. एक असं सस्पेंड केलेला असतो पहा, त्या स्कॅफोल्डिंगला आपण सस्पेंडेड स्कॅफोल्डिंग म्हणतो. इट इज ऑल्सो लाइटेस्ट टाईप ऑफ द स्कॅफोल्ड अँड यूज मोस्टली फॉर द मेंटेनन्स वर्कसाठी, पेंटिंग वर्कसाठी, पॉइंटिंग वर्कसाठी, व्हाईट वॉशिंगसाठी अशा टाईपचं स्कॅफोल्डिंग जनरली प्रिफर करतो आपण. द प्लॅटफॉर्म इज सस्पेंडेड विथ द हेल्प ऑफ द रोप्स, केबल्स, वायर्स, चेन्स चा वापर याच्यामध्ये केलेला असतो. मेंटेनन्स वर्कसाठी आपण जनरली अशा टाईपचं स्कॅफोल्डिंग यूज करतो. नेक्स्ट टाईप पाहायचं आहे आपल्याला ट्रेस्टल स्कॅफोल्डिंग. सो सच टाईप ऑफ स्कॅफोल्डिंग इज यूज फॉर द पेंटिंग अँड रिपेरिंग वर्क इनसाइड द रूम टू द हाईट ऑफ द 5 मीटर. 5 मीटर हाईटपर्यंत जर आपल्याला पेंटिंग किंवा रिपेरिंग वर्क करायचं जर असेल तर ट्रेस्टल स्कॅफोल्डिंग आपण प्रोव्हाइड करतो. द वर्किंग प्लॅटफॉर्म आर द प्लेस ऑन फ्रेम क्रिएटेड बाय द लेजर्स, ट्रायपॉड स्टँड. म्हणजे एक प्रकारची सीडीज असते पहा. ट्रेस्टल स्कॅफोल्डिंग म्हणजे एक प्रकारची सीडीज असते. आपण इनर साईडला म्हणजे बिल्डिंगच्या इनर साईडला आपण आपलं वर्क करायचं असेल मेंटेनन्स किंवा पेंटिंगचं त्यावेळेस आपण ट्रेस्टल स्कॅफोल्डिंग जनरली प्रिफर करतो. नेक्स्ट टाईप आहे स्टील स्कॅफोल्डिंग. सो दिस टाईप रेफर्स टू स्कॅफोल्डिंग युजिंग द स्टील ट्यूब्स. याच्यामध्ये बांबूज किंवा कपलरच्या ऐवजी स्टीलचा वापर केलेला असतो, नटबोल्टचा वापर केलेला असतो. ठीक आहे. तर याला आपण स्टील स्कॅफोल्डिंग म्हणतो. तर अशा टाईपची स्कॅफोल्डिंग्स जनरली आपल्याला पाहायला मिळतात. नेक्स्ट आहे पेटेंटेड स्कॅफोल्ड. ओके. अशी एकूण 7 टाईपची स्कॅफोल्डिंग आहे. ठीक आहे. स्कॅफोल्डिंग कळलं तुम्हाला. इट इज अ टेम्पररी स्ट्रक्चर कन्स्ट्रक्टेड क्लोज टू द वॉल फॉर द कन्स्ट्रक्शन वर्क अँड मेंटेनन्स वर्क. त्याला आपण स्कॅफोल्डिंग म्हणतो. पुढचा जो टॉपिक आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. थँक्यू.